अनंत टी दे रिफ्रेश हमी। सरकार स्थापनेचा मुहूर्त जाहीर झाला असला तरी मुख्यमंत्री पदाबाबत सस्पेन्स कायम आहे। भाजपचाच मुख्यमंत्री असेल हे आता फायनल झाले तरीही त्या नावाची घोषणा महायुतीकडून केली जात नाहीये। यावरून राजकीय वर्तुळात रोज नवनव्या चर्चा रंगताना दिसतात। अशातच खासदार मुरलीधर मोहोळ यांचं नाव समोर येत आहे, मात्र त्यांनी स्वतः त्याबद्दल माहिती देत या चर्चांवर पडदा टाकलाय। सोशल मीडियावर पोस्ट टाकत त्यांनी याबाबतचा संतापही व्यक्त केलाय। मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये काय म्हटलंय पाहूया। समाज माध्यमांमधून माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी होणारी चर्चा निरर्थक आहे। आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढताना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आमचे नेते माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात लढलो। महाराष्ट्राच्या जनतेनं कौलही ऐतिहासिक दिलाय। आमच्या भारतीय जनता पार्टीत पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय सर्वोच्च असतो। असे निर्णय पार्लिमेंटरी बोर्डात एकमतावर घेतले जातात, ना की सोशल मीडियाच्या चर्चेवर। आणि पार्लिमेंटरी बोर्डात एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो। म्हणूनच माझ्या नावाची सोशल मीडियात होणारी चर्चा निरर्थक आहे, असं त्यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा